नमस्कार, समृद्ध जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत खजूर खाण्याचे आश्चर्यकारक जे फायदे आहेत। खजुराला वंडरफुल असं म्हटलं जातं। खजूर खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत। खजुरामध्ये लोह, मिनरल्स, कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन्स, अमिनो ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात। त्यामुळे खजूर शक्तिवर्धक, अशक्तपणा कमी करणारं आणि शरीराला ऊर्जा देणारं फळ आहे। खजूर खाल्ल्यास तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळू शकते। यासाठीच उपवासाला खजूर खाण्याची पद्धत आहे। या फळाच्या ताज्या आणि पिकलेल्या फळाला खजूर म्हणतात, तर त्याच्या सुकवलेल्या फळाला आपण खारीक असं म्हणतो। आयुर्वेदानुसार खजूर शक्तिवर्धक, पौष्टिक, श्रमहारक आणि वीर्यवर्धक फळ आहे। भारतात रेताड जमिनीमध्ये खजुराची फळं सहज उगवतात। मात्र खजुराची झाडे सौदी अरेबिया, इराण, अफगाणिस्तान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळतात। नेहमी 2 खजूर खाण्याची सवय लावल्यास तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो। यासाठी आरोग्यदायी जे फायदे आहेत ते एक एक करून आपण या ठिकाणी पाहणार आहोत। पहिला फायदा आहे पचनशक्ती सुधारते। खजुरामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे तुमच्या पचनसंस्थेवर चांगला परिणाम होतो। जेव्हा तुमच्या शरीरास पचनकार्य सुरळीत सुरू असते तेव्हा तुमच्या पोटाच्या तक्रारी कमी प्रमाणात जाणवतात। बद्धकोष्ठता अथवा अपचनाच्या समस्या असलेल्या लोकांनी नेहमी खजूर खाल्ली पाहिजे, त्यामुळे त्यांच्या पचनाच्या समस्या निघून जातात। खजुरामध्ये विरघळणारे आणि न विरघळणारे असे दोन्ही प्रकारचे फायबर्स असतात। यासाठी दररोज रात्री 2 खजूर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याचे जर सेवन केले तर पचनशक्ती सुधारण्यास नक्कीच फायदा होतो। हृदयासाठी उत्तम असं खजूर आहे। खजुरामध्ये असलेले फायबर्स तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम असतात। शिवाय त्यामध्ये मुबलक प्रमाणात मॅग्नेशियम देखील असते। एका संशोधनानुसार जर एखाद्या व्यक्तीने दररोज 100 ग्रॅम मॅग्नेशियम असलेले पदार्थ सेवन केले तर त्याला हृदयरोगाचा धोका खूपच कमी असतो। त्यामुळे जर तुम्हाला हृदयाचे आरोग्य सांभाळायचे असेल तर दररोज 2 खजूर तुम्ही खायचे आहेत। खजुरामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहतो। तुम्हाला जर हाय ब्लड प्रेशर अथवा लो ब्लड प्रेशरचा त्रास होत असेल तर 2 खजूर खाण्याची सवय दररोज तुम्ही लावायची आहे। ॲनिमिया असेल म्हणजे रक्त जर कमी असेल, HB कमी असेल, जर तुम्हाला रक्ताच्या कमतरतेमुळे अथवा रक्तातील लोहाचे प्रमाण कमी असल्यामुळे अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्हाला या समस्येवर लवकर उपाय करण्याची गरज आहे। कारण रक्ताच्या कमतरतेमुळे अनेक आरोग्य समस्या डोक्यावर काढत असतात। खजुरामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं। जर तुम्ही 2 खजूर खाण्याची जर सवय लावली तर तुमचा अशक्तपणा कमी होऊ शकतो। तुमच्यामध्ये जर कमजोरीची समस्या असेल, तुमचा जर स्पर्म काउंट कमी असेल, स्पर्म्स नसतील तर तुम्हाला 2 खजूर खाणं आवश्यक आहे। बाळाला जन्म येण्यासाठी पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता चांगली असणं गरजेचं आहे। कारण या कारणांमुळे आजकाल अनेक जोडप्यांना वंध्यत्वाला सामोरं जावं लागत आहे। मात्र संशोधनानुसार जर तुम्ही खजूर खात असाल तर तुमचं सेक्स लाईफ चांगलं होऊ शकतं। यासाठीच बाळासाठी प्रयत्न करणाऱ्या आणि वैवाहिक जीवन सुखाचं असावं असं वाटणाऱ्या पुरुषांनी दररोज जर खजूर खाल्लीत तर त्यांचं 65च्या वयामध्ये 25चा जोश त्यांच्यामध्ये जाणवू शकतो। तर दररोज त्यांनी 2 खजूर खाणं आवश्यक आहे। तुमच्या डोळ्याच्या जर समस्या असतील तर तुम्ही जर 2 खजूर जर खाल्ले तर तुमचं डोळ्याचं आरोग्य सुधारतं। आणि जर तुम्ही असं जर केलं नाहीत तर आतांधळेपणा, रंगांधळेपणा अशा समस्या निर्माण होऊ शकतात। यासाठीच आजपासूनच तुम्ही दररोज खजूर खाण्यास सुरुवात करा। खजुरामध्ये फ्लोरीन नावाचे एक केमिकल असते, ज्याच्यामुळे दातांमध्ये कीड लागण्याची समस्या कमी होऊ शकते। खजुरामुळे तुमच्या हिरड्या आणि दात मजबूत होतात आणि दात आणि हिरड्याचे आरोग्य सुधारण्यासाठी दररोज 2 खजूर अवश्य खायचे आहेत। वजन वाढण्यासाठी आवश्यक असणारे घटक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात। अनेकांना वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात। खजुरामध्ये अनेक पोषक तत्व दडलेले असतात, त्यामुळे दररोज जर सकाळी तुम्ही खजूर खाल्लेत तर तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो। पुरुष प्रवृत्तीच्या लोकांनी दुधासोबत दररोज 2 खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन वाढणे सोपे होऊ शकते। या उलट तुम्हाला जर वजन वाढवायचं असेल तर तुम्ही सुकलेले खारीक खायची आहे। वजन कमी प्रमाणात वाढवायचं असेल किंवा वाढवायचंच नसेल तर तुम्ही ओल्या खजूर खायचे आहेत। हा फरक तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे। मित्रांनो, तुम्हाला हा खजुराचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका।
नवीन विषयास आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.